चांगले नाटककार आहेत, तसेच ते त्यांची जादू पण तशीच चालते. पालकमंत्री दीपक केसरकर यांचे एकेकाचे अत्यंत जवळचे मानल्या जाणाऱ्या बबन साळगावकर यांनी आज केसरकर यांच्या कार्यपद्धतीवर व राजकारणावर जोरदार टीका केली. केसरकर हे जादूगार आणि स्वार्थी आहेत असा आरोप त्यांनी यावेळी बोलताना केला. त्यांच्या भेटीनंतर तब्बल 35 दिवस आपल्याला त्रास सहन करावा लागला. राणेंचा भाजप प्रवेश रखडण्यासाठी केसरकरच जबाबदार आहेत असा आरोप साळगावकर यांनी यावेळी केला. आपण त्यांच्यासोबत नसतो तर ते आज मंत्री म्हणून दिसले नसते असे सांगून यावेळी आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात मी स्वतः उतरणार आहे. त्यासाठी आपण राष्ट्रवादीकडे तिकीट मागितले आहे, त्यामुळे आता काही झाले तरी माघार घेणार नाही असा इशारा श्री साळगावकर यांनी यावेळी बोलताना दिला आहे. दिनांक 4 ऑगस्ट रोजी पालकमंत्री दीपक केसरकर यांनी घेतलेली भेट एक मोठं षड्यंत्र. त्या दिवशी त्यांनी संपूर्ण सावंतवाडी शहरामध्ये माझ्यासाठीच वेळ राखून ठेवला होता आणि त्यांनी सावंतवाडी नगर परिषद, त्यानंतर गार्डन, नरेंद्रनगर अशा स्वरूपाचे अनेक ठिकाणावरती मी त्यांना भेटेन अशा स्वरूपाची बैठक करावी होती. परंतु ह्या बैठकीमध्ये त्यांनी माझी 8:30 वाजता हॉटेल रत्नेवरती भेट घेतली. भेट घेतल्यानंतर ते रत्नेश कमी खाली गुरुकुलला बसलेलो होतो आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं की आपण रूममध्ये जाऊन बोलूया. रूममध्ये गेल्यानंतर त्यांनी कोणत्याही स्वरूपाची चर्चा केली नाही. ते जसे चांगले नाटककार आहेत, तसेच ते त्यांची जादू पण तशीच चालते. याबाबत मी आत्ताच बोलताना सविस्तर बोललेलो आहेच, तुमच्याकडे आहेच. परंतु राजकारणामध्ये वैचारिक मतभेद असू शकतात. वैचारिक मतभेदांना वैचारिकपणे तुम्ही सामोरं जाऊन त्याला उत्तर देऊन सामोरं जाणं आवश्यक आहे. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही वागला हे पद्धत तुम्ही गेली अनेक वर्ष राजकारणामध्ये वापरताय. ही जादू तुमची चाललेली आहे आणि रोजच जीवनामध्ये काहीतरी वादळ निर्माण होईल आणि मी निवडून येईल अशा स्वरूपाची त्यांची भावना असते. ही जादू तुझी सतत चालणार नाही आणि जनतेच्या समोर त्यांचा दुसरा चेहरा यावा त्या हेतूने आजची मी पत्रकार परिषद घेतली. सविस्तर मी बोललो, तुम्ही लिहून घेतलेलं आहे. त्या संदर्भात तुम्ही लगेच हे करावं. दुसरी मीटिंग नगरपरिषदेमध्ये घेतली होती. ज्येष्ठ नगरसेवक आणि माजी नगराध्यक्षा यांनी शहरातील एका गंभीर विषयावरती प्रश्न मांडला की शहरामध्ये ड्रग्सच्या संदर्भात या शहरामध्ये काही तरुण आहारी जात आहेत आणि त्या संदर्भात एका चॅनलचा एक पत्रकार ते शूटिंग करत होता आणि बघितलेलं सुरुवातीचं सगळं शूटिंग त्यांना करायला दिलं. परंतु हे लो मॅडमने मागे मांडल्यानंतर त्यांनी त्या पत्रकाराला ज्या पद्धतीने झापला आणि त्यानंतर तुमचं चॅनल बंद करून टाकण्याची धमकी दिली. ही दहशतवाद नाही का? हा दहशतवाद नाही का? आणि माझी भावना होती की सगळ्या पत्रकारांनी त्या पत्रकाराच्या मागे उभं राहणं आवश्यक होतं. परंतु त्या ठिकाणी पत्रकारी का कमी पडले ते मला माहिती नाही. परंतु अन्यायाच्या विरुद्ध लढणं हा पत्रकारांचा धर्म आहे आणि सत्य बोलण्याला मी कधीच घाबरणार नाही आणि सत्य हे बोलत राहील. उद्याच्या निवडणुकीच्या काळामध्ये माझी तो धडधडच असेल. एवढंच बोलतो.